नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. संध्याकाळच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या घटनांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. सुरुवातीला बातमी पाहणार आहोत समुद्रात पेटलेल्या जलसमाधी आंदोलनाची. देवगडातील प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पाविरोधात आंबा काजू बागायतदार आणि व्यापारी महासंघानं 3 जुलै रोजी जलसमाधी आंदोलन छेडलं. हे आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली माजी खासदार विनायक राऊत, माजी मंत्री महादेव जानकर यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनही सज्ज झालं होतं. मोठा पोलिसांचा फौजफाटा आंदोलनाच्या निमित्तानं तैनात करण्यात आला होता. आंदोलक राजू शेट्टी यांच्या घोषणेनंतर जलसमाधी आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलं. आंदोलन करताना या ठिकाणी पोलीस देखील अडवत आहेत. आपण पाहू शकता जे जलसमाधीसाठी आंदोलन करत आहेत ते पोलीस देखील त्यांना अडवत आहेत आणि आंदोलन करण्यापासून परावृत्त करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे. या मिठमुंबरी समुद्रकिनारी या ब्रिजच्या खाली या ठिकाणी सुरक्षा रक्षक देखील मोठ्या संख्येने तैनात करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता आणि हा जवळपास काही क्षणांचाच हा विषय आहे आणि या ठिकाणी खूपच मोठा लोक मागणी करत आहेत की कलेक्टरला बोलवा. पण अजून देखील या ठिकाणी कलेक्टर काही दाखल झालेले नाहीत. आपण पाहू शकता पोलीस विभाग या ठिकाणी सतर्क झालेला आहे आणि जे काही आंदोलक आहेत त्यांना पाठी खेचण्यात प्रयत्न करत आहेत या ठिकाणी पोलीस लोक. आता बातमी आहे करूळ घाटासंदर्भातली. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटात दरड कोसळल्यानं वाहतूक 2 तास ठप्प झाली होती. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात माती आणि दगडांचा ढिगारा झाला होता. जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. वैभववाडी तालुक्यात मागील 4 दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय. या पावसाचा फटका करूळ मार्गाला बसलाय. घाटात दुपारच्या सुमारास ही दरड कोसळली. दरडीमुळे रस्त्यावर माती आणि मोठे दगड आल्यानं तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. 2 तास हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला होता. यामुळे घाट मार्गात दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस आणि संबंधित विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवण्यास सुरुवात केली. दरडीचा काही भाग हटवण्यात आल्यानंतर या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. उर्वरित माती आणि दगड हटवण्याचं काम सायंकाळपर्यंत सुरू होतं.
पुढील काही दिवस तळकोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली होती। यात समुद्रात ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहत असल्यानं किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला होता। तसेच बऱ्याच विश्रांतीनंतर मुबलक प्रमाणात पाऊस झाल्यानं शेतीच्या कामांना सुद्धा वेग आलेला पाहायला मिळतोय। वेंगुर्ला नवाबाग समुद्र किनाऱ्यावरून याचा आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। सध्या कोकणामध्ये गेल्या काही दिवसांचा विचार केला तर मुबलक प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे। त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर शेतीच्या कामांना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय। एकंदरीत जर किनारपट्टीवरील वातावरण जर आपण या पावसात बघितलं तर हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे। त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे। काल या ठिकाणी पावसाने जोरदार सुरुवात केलेली होती। त्यामुळे आपण माझ्या मागे बघू शकतात या ठिकाणी समुद्राला सुद्धा उधाण आलेलं पाहायला मिळतं आहे। लाटांमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे, लाटांच्या उंचीमध्ये वाढ झालेली आहे। त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली होती। त्यामुळे समुद्र किनाऱ्यावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला होता। आणि जर बघितलं तर 30 ते 40 किलोमीटर प्रति ताशी वेगाने वारे वाहत असल्यामुळे पुढील 2 दिवससुद्धा मुसळधार पावसाची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे। त्यामुळे जे किनारपट्टीवरील नागरिक आहेत, मच्छीमार बांधव आहेत, यांना सतर्कतेचा इशारा हा दिलेला आहे। आजचा जर विचार करता पावसाने काहीशी उसंत घेतल्यामुळे रिमझिम पाऊस आज सकाळपासून आपल्याला पाहायला मिळतोय। मात्र एकंदरीत हवामान विभागाने जो येलो अलर्ट जारी केलेला आहे त्यामुळे सतर्कतेचा इशारा हा मच्छीमार बांधव असतील आणि किनारपट्टीवरील नागरिक असतील यांना देण्यात आलेला आहे। त्याचप्रमाणे पर्यटकसुद्धा पावसाने थोडीशी विश्रांती घेतल्यामुळे किनारपट्टीवर आपल्याला पाहायला मिळत आहे। त्यामुळे पर्यटकांनीसुद्धा समुद्रामध्ये उतरू नये असा सुद्धा प्रशासनाकडून इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे। त्याचप्रमाणे एकंदरीत जर गेल्या काही दिवसांचा जर पावसाचा विचार केला तर शेतीच्या कामांना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे। ठिकठिकाणी जी भात लावणी आहे त्या कामांना वेग आलेला आहे। जूनच्या अखेरीस या पावसाने सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण होतं की भात शेती कशा पद्धतीने या ठिकाणी पुढे करता येईल, हे चिंतेचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत होतं। मात्र गेल्या काही दिवसांपासून मुबलक प्रमाणात पाऊस हा या संपूर्ण भागात झाल्यामुळे शेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळतो आहे। ठिकठिकाणी ज्या नद्या आहेत, ओढ आहेत, त्यांच्या पाण्याच्या पातळींमध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते। त्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त या ठिकाणी होतं आहे आणि शेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळतो आहे। कारण पावसाने जी मागच्या जूनच्या अखेरीस सुरुवात केल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी चिंतेत होते। आंबा व काजू या पिकांचं नुकसानसुद्धा झाल्यामुळे आता भात शेतीचं नुकसान होईल की काय या चिंतेत शेतकरी असताना मात्र आता समाधानकारक पाऊस या ठिकाणी पडलेला पाहायला मिळते। पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे पाऊस सुरू झाला तर शेतकऱ्याची चिंता ही मिटणार आहे। भात शेतीला पोषक असा पाऊस सध्या या ठिकाणी सुरू आहे। मात्र आजचा जर विचार केला तर पावसाने काहीशी उसंत घेतल्यामुळे रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे। मात्र जो हवामान विभागाने जो इशारा दिलेला आहे तो या ठिकाणी नागरिकांनी पाळावा। त्याचप्रमाणे पर्यटकांनी सुद्धा समुद्राच्या पाण्यात या ठिकाणी उतरू नये। लाटांचा जोरसुद्धा कायम आहे, त्यामुळे जे वेगाने वारे तसेच पावसाची शक्यतासुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे। एकंदरीत जर विचार करता हवामान विभाग तसेच प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे। कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी सभागृहात ऊर्जा विभागाच्या लक्षवेधी सूचनेद्वारे मतदारसंघासह ग्रामीण भागात जबरदस्तीने बसवण्यात येत असलेल्या स्मार्ट मीटरच्या मुद्द्यावर जनतेच्या भावना आणि समस्या मांडल्या।
स्मार्ट मीटरबद्दल मी ताई जे बोलले ते मी ऐकलं आणि तुपे साहेब जे बोलले ते पण मी ऐकलं. ग्रामीण भागामध्ये साहेब माझा मतदारसंघ हा ग्रामीण भागात येतो. अनेकांच्या मतदारसंघामध्ये हा स्मार्ट मीटरचा संघर्ष आता चालू असेल. अधिकारी कधीतरी मार खातील, आता ती परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेली. अध्यक्ष महोदय, मी खोटं बोलत नाहीये. ते होऊ नये म्हणून मी आपल्याला सांगतोय, अगोदरच हे सगळं थांबावं. मी काही वेगळं बोलत नाहीये. ताई, आपल्याला जे अधिकारी काही सांगत असतील फक्त 4% तक्रारी आल्या वगैरे सगळं खोटं आहे. 50%च्या वर तक्रारी आहेत, पण खालचे अधिकारी का ब्रीफिंग देत नाहीत वरती मंत्रालयाला मला काही कळायला मार्ग नाही. स्मार्ट मीटर बद्दल काय होतं, कधी कधी दुरुस्तीच्या नावाखाली ही लोक जातात तिकडे दुरुस्ती करायला आणि पटकन ते स्मार्ट मीटर तिकडे लावून टाकतात. ग्राहकाची ते परवानगी घेत ना अध्यक्ष महोदय, आणि पटकन ते दुसऱ्या स्मार्ट मीटरची तिथे इम्प्लिमेंटेशन करून टाकतात. बिलामध्ये वाढ होते. हे काय मला सांगायची काही गरज नाही अध्यक्ष महोदय. ग्रामीण भागामध्ये नुसती गाडी जरी नेली ना तरी स्मार्ट मीटर बद्दल तक्रारी करणारी लोक रस्त्यावर मिळतील तुम्हाला. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय आपल्याला सुद्धा, की ताई, स्मार्ट मीटर बद्दल अनेक तक्रारी ग्रामीण भागामध्ये आहेत. त्याची दुरुस्ती करण्यासाठी तिकडचे अधिकारी हे काही तिकडे उपाययोजना करू शकणार नाही. त्यांना काही सांगू शकत नाही. ते कन्व्हिन्स करू शकत नाही की आम्हाला स्मार्ट मीटर का तुम्हाला द्यायचं आणि तुम्ही का घेतलं पाहिजे. तुम्ही म्हणतायत तक्रारी नाहीत, पण असंख्य तक्रारी आहेत. तुम्ही मला जर माझ्याच मतदारसंघात जर विचारलं, तुम्हाला शेकडो तक्रारी मी तुम्हाला आता आणून देऊ शकतो. पण माझी ताई विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून, ह्या स्मार्ट मीटर बद्दल ग्रामीण भागामध्ये अतिशय असंतोष आहे. त्याच्याबद्दल त्याचा निवारा करण्यासाठी सरकार काय करणार आहे का, एवढा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, ग्राहकांना जर तक्रार असेल तर आपण ग्राहकांच्या तक्रारींसाठी कन्झ्युमर रिलेशन मॅनेजमेंट पोर्टल उपलब्ध आहे अध्यक्ष महोदय. आणि मागच्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या पॉवर फेल्युअरच्या तक्रारी ह्या पोर्टलवरती 33 लाख लोकांनी नोंदविलेल्या आहेत. त्याचबरोबर बिलिंग संबंधी तक्रारी 18,60,000च्या आसपास नोंदविलेल्या आहेत आणि इतर 1 लाख, असं 53 लाख लोकांनी तक्रारी नोंदवल्या. आणि त्यांचं त्या ठिकाणी त्या तक्रारींचं निराकरण तात्काळ आपल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि स्मार्ट मीटर च्या बद्दलच्या तक्रारी सुद्धा त्याच ठिकाणचे अधिकारी आपले चेक मीटर लावून, की त्या स्थळ पाहणी करतात, मीटरची पाहणी करतात, खरंच मीटरमध्ये काही अडचण आहे का, काही तांत्रिक बिघाड त्याच्यामध्ये झालेला आहे का, हे चेक करून त्या ग्राहकाचं समाधान त्या ठिकाणी करतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या स्मार्ट मीटरमुळे बिल वाढून येतात, हा गैरसमज आहे अध्यक्ष. आता आमचा 293च्या ठरावामध्ये हाच विषय आहे अध्यक्ष महाराज. पण आता मंत्र्यांनी सांगितलं म्हणून मी या ठिकाणी विचारतो आहे. अध्यक्ष महाराज, याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे कुठल्या तरी मोठ्या कंपनीला आणि हा कॉन्ट्रॅक्टर ते मीटर लावतो अध्यक्ष महाराज. त्यांचे माणसं लावतात. ते अधिकारी सांगतात मगापासूनचं हे खोटं आहे. आणि जेव्हा आपण MSCBला तक्रार करावं, त्या अधिकाऱ्यांना तक्रार करावं, ते म्हणते की आम्ही नाही लावलेत असं ते सांगतात. एक, अध्यक्ष महाराज, हे मीटर जे आहेत हे 4 पटीनं बिलं यायला लागलीत आणि 4 पटीनं बिलं आल्यामुळे लोकांचं आर्थिक नियोजन आहे ते सगळं कोलमडलं आहे अध्यक्ष महाराज. ही वस्तुस्थिती आहे. सभागृहातले सत्ता पक्षाचे आमदार असो का आम्ही असो सगळ्यांनीच, कारण याला राजकारण हा भाग होऊ शकत नाही. पण लोकांजवळून आर्थिक लूट ज्या पद्धतीने होते आहे 4 पटीनं, ही गंभीर बाब आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं होतं अध्यक्ष महाराज, हे ऐच्छिक आहे, हे रेकॉर्डवर आहे. मग आता कंपल्सरी का केलं आपण? कोणाच्या दबावाखाली करताय आपण लोक? कोण कॉन्ट्रॅक्टर हा? कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आपण हा? त्याचं उत्तर वस्तुस्थितीला दिलं पाहिजे. सरकारी उत्तर आपण देऊ नका. वस्तुस्थिती मांडा, राज्याच्या जनतेला कळू द्या या निमित्ताने या लक्षवेधीच्या की हे महत्त्वपूर्ण आहे. पहिलेच महागाईचं आभाळाच्या पार झाली आणि वरून तुमच्या इलेक्ट्रिकचा शॉक, हे गंभीर बाब आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं होतं की ऐच्छिक राहणार आहे, आता ही कंपल्सरी का केली, त्याही प्रश्नाचं उत्तर आपण द्यावं. आणि अध्यक्ष महाराज, अजून एक आहे की सत्ता पक्षाच्या मुंबईवरची चर्चेमध्ये परवाच्या दिवशी आम्ही सगळ्या दोन्ही भागातल्या सदस्यांनी या ठिकाणी महानगरपालिकेचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहावे या पद्धतीचं आणि सचिवांनी राहावं, पण त्याच्यात नाही झालं. 25-30 मिनटं गेले
आता आमचा पण आत्ता प्रस्ताव जो आहे तो या मुंबई महानगरपालिकेचा विषय आहे. अधिकारी इथं राहिले पाहिजेत, त्याला आम्हाला वेळ जाता कामा नये. सगळ्यांना गावाला जायचं, आज शुक्रवार असल्यामुळे, आणि म्हणून आमच्या प्रस्तावाच्या वेळेस अधिकारी राहील. अध्यक्ष महोदय, विद्युत अधिनियम 2003 व केंद्रीय विद्युत प्राधिकरण मीटर विनिमय 2006 विनियम 4B नुसार वितरण कंपनीने बसवायचे मीटर हे स्मार्ट मीटर असावेत, हे सर्व वितरण कंपन्यांना बंधनकारक केले आहे. त्यामुळे हे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत अध्यक्ष महोदय. आणि आत्तापर्यंत आपल्या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय 1,23,00,000 स्मार्ट मीटर बसवलेले आहेत. त्यापैकी तशी ऐच्छिकची काही तरतूद तशी नाही आहे अध्यक्ष महोदय. आणि लोकांची लूट होत आहे अध्यक्ष महाराज. आणि विद्युत नियामक मंडळ काही ब्रह्मदेव नाही आहे की वरतून काही असा माणूस तयार होणार आणि तसंच तो राहील. या आपण ठरवायचं आहे. म्हणजे आपलं सरकारची जबाबदारी आहे की लोकांची लूट नाही झाली पाहिजे याची खबरदारी घेण्याची जरूरत सरकारची आहे. आणि विद्युत नियामक मंडळ म्हणजे कोण लागलं ते. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहात सांगितलं होतं की ऐच्छिक राहणार आहे, त्याचं काय तपासून बघायचं आहे. पेड मीटर हे ऐच्छिक राहणार आहे, हे पोस्टपेड मीटर आहे अध्यक्ष महोदय आपलं. आणि अध्यक्ष महोदय स्मार्ट मीटर आहे आपलं हे अध्यक्ष महोदय. आणि ह्या संदर्भात आपल्या राज्यामध्ये आतापर्यंत 1,23,00,000 लोकांनी लावले आणि फक्त 3,92,000 लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत अध्यक्ष महोदय यामध्ये. त्यामुळे स्मार्ट मीटरवरती सर्वच ज्या 1,23,00,000 लोकांनी लावलेले त्या सगळ्यांच्या तक्रारी नाहीत अध्यक्ष महोदय. हा विनाकारण गैरसमज सभागृहाच्या वतीने पण आणखीन सगळीकडे पसरवला गेला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. कारण ज्यांच्या तक्रारी आहेत त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष अधिकारी त्या ठिकाणी जाऊन त्या मीटरची पाहणी करतात अध्यक्ष महोदय. चिपळूण शहरालगत एका ठिकाणी दुर्मिळ पांढऱ्या रंगाचं मुंगूस आढळून आल्यानं परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. येथील एका युवकानं हा दुर्मिळ वन्यजीव आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केलाय. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतोय. याबाबत चिपळूण विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्णपणे पांढऱ्या रंगाचं मुंगूस अत्यंत दुर्मिळ मानलं जातं. अशा प्रकारचा रंग हा ल्युसिझम किंवा रंगद्रव्याच्या कमतरतेमुळे दिसून येतो. हा प्रकार ल्युसिस्टिक पेक्षा वेगळा असून अशा प्राण्यांच्या डोळ्यांचा रंग सामान्यतः लाल नसतो. नैसर्गिक अधिवासात अशा रंगाच्या प्राण्यांचं अस्तित्व अत्यंत क्वचितच आढळत असल्याचं सांगून त्याचं लोकेशन कोणीही फ्लॅश करू नये असं आवाहन करण्यात आलंय. चिपळूण शहरातील एका भागात झाडाझुडपांमध्ये हे मुंगूस फिरत असताना टेरेसवर साफसफाई करणाऱ्या एका युवकानं त्याचा व्हिडिओ टिपला आणि हा व्हिडिओ वन विभागाकडेही पोहोचवला असून अधिकाऱ्यांनी याला दुर्मिळ स्वरूपाचं पांढरं मुंगूस असल्याचं सांगितलंय. मुंगूस हा शेतकरी आणि पर्यावरणासाठी उपयुक्त वन्य प्राणी मानला जातो. तो उंदीर, साप, कीटक यांवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. वन्यजीव तज्ज्ञांच्या मते अशा दुर्मिळ प्राण्यांचं संरक्षण करणं आवश्यक असून नागरिकांनी त्यांना पकडण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न न करता तात्काळ वन विभागाला माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. त्यामुळे सध्या हा व्हिडिओ सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. त्याला लीगल प्रोटेक्शन आहे. आता यामधलाच एक ल्युसिस्टिक म्हणजे पांढऱ्या रंगाचा इंडियन ग्रे मुंगूसमध्ये ल्युसिस्टिक मुंगूस आपल्याला जो की खूप रेअर आहे असा रत्नागिरीमध्ये सापडलेला आहे चिपळूणमध्ये. तर एक्झॅक्ट लोकेशन वन्यजीव प्रेमींना मुद्दाम वनविभाग आणि इतर कोणीही आम्ही डिस्क्लोज करत नाही आहोत, कारण का ही एकदम रेअर कंडिशन आहे आणि त्याला त्याच्या हॅबिटॅटमध्ये फ्लरिश होण्यासाठी आणि त्याच्या हॅबिटॅटमध्ये निसर्गात त्याच्या मुक्तपणे संचार करण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. तर माझा रत्नागिरी वनविभागामार्फत तमाम जनतेला, वन्यजीव प्रेमी आणि वन्यजीव अभ्यासक या सगळ्यांना एक आव्हान आहे की आपल्याकडे हे रेअर ल्युसिस्टिक इंडियन ग्रे मुंगूस जे दिसलेलं आहे, जे सापडलेलं आहे, तर त्याचे संरक्षण करण्याकरिता त्याचं लोकेशन प्लीज कुणाला डिस्क्लोज करू नका आणि त्याला त्याच्या हॅबिटॅटमध्ये निसर्गात त्याच्या स्वतःच्या हॅबिटॅटमध्ये मुक्त संचार करण्यात यावा यासाठी हे आव्हान करते आणि आपण त्याचं प्रोटेक्शन करू. या बातम्यांसह रात्रीच्या
या बातम्यांसह संध्याकाळच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.